नमस्कार गाववाल्यांनो, आज मी तुमका दाखवणार असे आमची हळदीच्या पानांची शेती। आमची हळदीची शेती ह्या असा आमचा घर आणि घराच्या गडग्याच्या बाहेर अगदी बरोबर समोर त्या बाजूक आम्ही हळद लावलं। कोकणातल्या प्रत्येक घराच्या परड्यात हळद लावलेली असतात। तर ही जी हळद आता तुमका दिसताना ती माझ्या सासून लावल्याना। या हळदीचे सर्व मालक असत माझी सासूबाई। तिनंच मेहनत करून तिका मातीची भर शान खप सगळा घालून ही आता अशी बनली हा। याक पान बघा किती लांब लचक आसाता। ही बघा, ऊन पण भरपूर पडला त्यामुळे उन्हाकडे बघवत नाही। बघा कशी मस्त झाली आहे ती। तर या हळदीचे भरपूर असे उपयोग आणि फायदे सुद्धा असत। आता पुढे ही जानेवारीत काढूक होतली, पाना सुकतली त्याची हळूहळू आणि मग ती खणून काढूची लागता। ही बघा पाना सुकत चालली आहेत त्याची। आता मधली पाना अशी सुकतात त्याची। आता जानेवारी महिन्यापर्यंत ती काढूक होतली। हे बघा, हे माझे सासूबाई नमस्कार करतात तुमका सगळ्यांका। पाना सुकली काय खणून मग ती काढायची आणि काढल्यानंतर त्याची जी हळदीची मुंडले असतात ते स्वच्छ धुवून घ्यायचे। स्वच्छ धुवून झाले काय ते चुलीवर उकडूचे लागतात। उकडली तरच ती लवकर सुकता अशी सासू माका सांगता माझी। चांगली सुकवायची उकडवून तेका। चांगली उन्हात ती सुकली काय नंतर गिरणीसून दळून आणूची असता। इतकी सगळी मेहनत तेका करूची लागता तेव्हा ही गावठी हळद गावता। तर हळद ही आपण जेवणात पण वापरतो, शिवाय शुभ कार्यात पण हळद उपयोगी असा। लग्न कार्यात तर हळद लागल्याशिवाय लग्न लागत नाही आणि हळदीचो तर केदो तरी मोठो कार्यक्रम असता लग्नात। शिवाय हळद ही औषधी सुद्धा असा। जर आपल्या कधी काय कापला वगैरे तर आपण पटकन त्या जागेवर हळद लावतो। जंतुनाशक म्हणून सुद्धा ती वापरली जाता। आयुर्वेदिक औषधात सुद्धा हळद वापरतात। जेवणात स्पेशल म्हणजे सांगूचे पदार्थ खास करून कोकणातले स्पेशल पदार्थ उकडीचे मोदक, पातोळे, उंडे, त्याशिवाय तवशाचा धोंडास हे पदार्थ करताना खास करून हळदीच्या पानाचो खूपच वापर केला जाता। हळदीच्या पानाच्या वासान हे पदार्थ आणखी चवदार होतात। आम्ही तर सध्या चायत आणि माशाच्या कढईत सुद्धा हळदीचा पान गाठ मारून टाकतो। मस्त टेस्ट येता ह्या पानाची। आताच गौरी गणपतीचो सण सुद्धा पार पडलो। तुमका माहितीच असतात की कोकणात गौरी म्हणजे या हळदीचाच रोप असता, त्याची पूजा केली जाता। शिवाय चेहऱ्याक लावचे कितीतरी असे क्रीम्स असत ज्याच्यात हळद वापरली जाता। हळदीच्या पानाचे तसेच हळदीच्या पावडरीचे असे हे बरेचसे असे गुणकारी उपयोग असत। आणि गाववाल्यांनो, हळदीक जा फूल येताना ता खूप शुभ मानला जाता। हळदीचा ह्या जा फूल असता ता आपल्या पैशांच्या तिजोरीत वगैरे लाल कपड्यात गुंडाळून ठेवला जाता आणि आपली बरकत होता, आपल्याकडे भरपूर पैसे येतात अशी श्रद्धा असा। त्यामुळे या हळदीचा फूल खूप शुभ मानला जाता आणि त्याचा उपयोग असो सुद्धा केला जाता। हळदीच्या सगळ्याच रोपांका फूल येणार नाही, काही क्वचितच रोपा अशी निघतात की ज्यांका ह्या फूल येता। कोकणात जवळजवळ प्रत्येकाच्या परड्यात आताशी तुमका हळदीची ही शेती बघूक मिळतली। तर गाववाल्यांनो, तुमका ही माझी हळदीच्या शेतीची आणि हळदीच्या वेगवेगळ्या उपयोगांची माहिती कशी वाटली ता माका कमेंट करून नक्की सांगा। आणि अजूनही जर तुम्ही माझ्या चॅनलाक सबस्क्राईब करूक नशात तर लवकर सबस्क्राईब करून टाका, म्हणजे कोकणातले असे वेगवेगळे व्हिडिओ मालवणीसून तुमका ऐकाक मिळतले।
धन्यवाद.